told your friend you're not okay? And tell me what's wrong and why you never said you felt that way. And guess you're trying to stay strong and fake a smile until I look away. But I've known you too long, it hurts to watch your blue eyes fade to gray. नमस्कार, स्वागत आहे आपल्या नवीन रेसिपी मध्ये। तर आज आपण पाहणार आहोत हिरव्या मूग डाळीचे डोसे कसे बनवायचे। त्यासाठी येथे मी 2 वाटी मूग डाळ 6 तास भिजत घातलेली, त्याच्यानंतर याच्यामधलं मी पाणी काढून घेतलेलं आहे। हे पाणी आपण मूग डाळ बारीक करताना टाकणार आहोत। पाहू शकता छान अशी 5-6 तास झाल्यानंतर मी याच्यामधलं पाणी काढून घेतलेलं आहे। छान आपली मूग डाळ ही भिजलेली आहे। आता आपण ही मूग डाळ मिक्सर मध्ये बारीक करून घेऊया। मिक्सर मध्ये आपण हिरवी मूग डाळ वाटून घेऊया। आपण ही मूग डाळ 2दा बारीक करून घेणार आहोत। मूग डाळ टाकल्यानंतर येथे मी 2-4 हिरवी मिरची घेतली आहे आणि 4-5 लसूण पाकळ्या आपण हे एका बॅच मध्ये वाटून घेणार आहोत। थोडंसं पाणी बारीक होण्यासाठी बारीक करून घेतलेलं आहे। छान अशी बारीक पेस्ट करून घ्यायची। पाहू शकता येथे मी काचेचा बाउल घेतलेला आहे। हे बारीक केलेलं मिश्रण आपण काचेच्या बाउल मध्ये ओतूया। आता दुसऱ्यांदा आपण परत मूग डाळ या वाटणामध्ये आपण 2 चमचे रवा, रव्याने आपला डोसा छान असा क्रिस्पी होतो। आणि 2 चमचे मी बेसन पीठ घेतलेलं आहे। बेसन पिठामुळे आपल्या डोशाला छान असं बाइंडिंग येतं आणि डोसा चवीला खूप छान लागतो। हे पण छान आपण बारीक करून घेतलेलं आहे। हे पण आपण काचेच्या बाउल मध्ये ओतूया। चवीनुसार मीठ। हे मिश्रण आपण एकजीव करून घेऊया। सर्व मिक्स करून घेतलेलं आहे। एकजीव झालेलं आहे सर्व मिश्रण। तुम्हाला जर थोडं घट्टसं वाटत असेल तर तुम्ही याच्यात थोडं पाणी ऍड करू शकता। अशा प्रकारे हे डोश्याचं बॅटर परफेक्ट तयार झालेलं आहे। पाहू शकता गॅस ऑन केलेला आहे, पॅन ठेवलेला आहे। पॅन छान गरम झाल्यावरती आपण पॅन वरती तेल लावून घेणार आहोत। थोडंसं तेल आणि याच्यावरती आपण थोडंसं पाणी टाकणार आहोत आणि टिश्यू पेपरने हा तवा साफ करून घेणार आहोत। आता आपण डोशाचे बॅटर टाकूया। बॅटर टाकल्यावरती स्प्रेड करून घ्यायचं व्यवस्थित। 2 मिनिटे झाल्यावर या डोशाच्या कडेने तेल सोडायचे, म्हणजे डोसा छान भाजला जातो। 3 मिनिटे झालेले आहेत। डोशाला आपण पलटी मारूया। दोन्ही बाजूने आपला डोसा छान भाजलेला आहे। आता मी फोल्ड करते डोशाला। छान असा क्रिस्पी झालेला आहे, कुरकुरीत। डिश मध्ये काढून घेते। मूग डाळीचे डोसे आपल्या इथे तयार झालेले आहेत। तर हे मूग डाळीचे डोसे तुम्ही चटणी सोबत, नारळाच्या किंवा टोमॅटो सॉस सोबत खाऊ शकता। हिरव्या मूग डाळीचे डोसे खूप पौष्टिक असतात। तर तुम्ही नक्की घरी ट्राय करा आणि कमेंट मध्ये सांगा कसे झाले ते। हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा। थँक्यू।